हसतो. तर मित्रांनो, शुभ सकाळ, तुमचं स्वागत आहे आपल्या काय बोल आपला नाही मामी ना ते काय नवीन माझ्या येल्लो वाला टी शर्ट घेऊन आला नाही. आणि हे काय आता बिस्किट बाय बघ बिस्किट खातो. तो बोलतो बाय मला बाय करून नाही गेली. बाय करून नाही गेली. बाय. तर चला, आज आहे आपला उपवास. सकाळ खातील केट. चला ऑफिसवरून आलो, भेटूया. ओके पोयम बघितली का? विचार पोयम बघितली काय मी आज दॅपल बस. जस्ट नाउ. तर मित्रांनो, ऑफिसवरून आलो आणि आज उपवास आहे. भूक लागली, कळकळीची भूक लागली. भाकऱ्या रेडी आहे. इकडे काय करते? भाकऱ्या हे काय करते? मिरची बेसनामध्ये करायचे ना. बेसन दळलं नाही ना, डाळ आलू झाले पण दळायचे. वाटपाची डाळ आलेली. वा. आता आपण घेऊन जाऊया एका माणसाला घरी सोडायला, जो आहे लय मोठा माणूस. आणि हा बघा मोठा माणूस. याला आपण घरी जाऊया. चल रे तुझ्या घरी. तुझ्या घरी चल ना. चल ना. चला हा त्याच्या वाजनानी भेट. आई बाबा बघा बोलतो. चल आईला नाव सांग. चला मी जातो बाबा. चलो. हो. तडतडी आली. वा तडतडी आली. चला गाईच. तर आता आपण जाऊया शिवच्या घरी. कुठे गेला शिव? टिफिन बॉक्स पण दे. चला शिव चला घरी. हो एकदम क्रेडिट लेवलला एडिटिंग चालू. वा एडिटिंग बघा. आता पावटेल बघा मध्ये. आमचं पावटेल तिकडचं सगळं हलवणार तू आता. मॅनेजमेंट बाय. थांब ना जरा. थांब ना. पावट्या बाळा गडबड नो. दाखवणार तुला. थांब. चल घरी चल. तुझ्या घरी चल. चल घरी तुझ्या. मामीच्या घरी दोके. तर गाईच हा बघा आमचा पिल्लू. इकडे तुला काय बोलायचंय? गावाला जायचंय. गणपतीमध्ये आम्ही जाणार आहे गावाला. तर शिव आणि हे बघा, हे मला असं मारतोय. तुम्ही बघत असाल तर याच्या चॅनलला सबस्क्राईब करू नका. याच्या चॅनल मामाला मारतो का कोण बाचा? गाई जे बघा. ग बाय, तू रक्षाबंधनला काय भेटणार नाही. बघ तुझं लेख. मारतोय गाईच. ही काय एडिटिंग करते यार. ब्लॉग येईल ना मला. आपलं कॉपीराईट येईल ना यार. अगं नका करू यार. गाईच बघा लय मारलंय मला. ऋतू याला सांग. बघा ताई, तुला रक्षाबंधनला काहीच गिफ्ट भेटणार नाही. हा तुझा मुलगा लय मारतो मला. तुझ्यासारखाच त्रास देतो. हा बघा बाय. तुझ्यासारखाच त्रास देतो. मामालाच मारतोय आणि मामालाच काय नाव सांगू? दुपारचं नाव सांगू का? हा हे काय केलं दुपारी? कंप्लेंट आहे. थांबा काहीच कंप्लेंट 1 सांग. काय कंप्लेंट 1 काय? वैताग देतो. पहिली कंप्लेंट आलेली आहे वैताग देणे. वैताग देतो आणि हा चुक्या करणार आणि बोलणार तुम्ही सॉरी बोला. हा चुक्या करणार आणि तुम्ही बोलणार तुम्ही सॉरी बोला. हा पहिली कंप्लेंट आलेली आहे वैताग देणे. शिव आम्हाला वैताग देतो गाईच. वैताग देतो शिव. आता आपण देऊया शिवला वैताग देऊया. बाहेर रडशील. लागलं तर रडशील. गाईच हा बघा, ह्याला मी ठेवून आहे ना, मी जाणार आहे फिरायला. ओके, मी एकटाच जाणार फिरायला. याला मी नेणार नाही. कारण की हा मला असा वैताग देतो बघा. अजून पण वैताग देतो हा वैताग देतोय. आमच्या गावी वेताळवाडी आणि हा एक वैतागवाडी. गाईच मला पकडले गायची. मला बोलतेच नाही. मग तोंड पकडले. आता बघा मी काय करतो त्याला. आता खेकडा येणार आहे. यायचा तर खेकडा बघा तुम्ही. खेकडा बघा. चला गाईत नंतर भेटूया आपण. आता शिवच्या घरी भेटूया. मग आता दाखवायचे सगळे. एवढी मस्ती करतो ते. हा पब्लिक काय बोलेल यार. शिव लय मस्ती करतो. चला गाईज आपण भेटूया शिवच्या घरी. ओके गाईज.
नाही तर आपल्याच घरी भेटू. चला तर मित्रांनो, हे बघ याला सोडायला आलोय आणि याला बघत चाललोय परत यायचंय. हे काय बनते लॅप्सी. हो भाई स्टँड बघा, स्टँड स्टँड ही बघा रेसिपी अरे यार, ह्याचं बघा काय चॅनल झालं. येणार आणि इकडे बनते बघा एकदम घे, हे लाईव्ह मध्ये बघू आकार शकतो. अकरा. लाईव्ह मध्ये बघू शकतो. लाईव्ह मध्ये बघू शकतो. अँगल सेट केलाय गाईज ते अँगल. वा इकडे बघायला चाललंय. काय बघू दे. टेबल घे ना, मग टेबल घे ना, बघ ना भाई. हा एक ताई बनवलंय करामती इकडे मस्तपैकी लॅप्सी. शाळेत 1 खाल्लेली, रुपयाची त्याच्यावर आता पेप्सी. म्युन्सिपल स्कूल मध्ये खाल्लेली. याने पाय तोडला रे काय बाबा. ही नाजूक ग. चला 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 डॉक्टर चला. हे बघा लॅप्सी. लॅप्सी 1 रुपये की पेप्सी. हो आता ह्याच्यामध्ये काय जाते. हो बदाम, पिस्ता, काजू. हो थांबा थांबा. हा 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 व्हिडिओ मध्ये बघा, इकडे बघा आपण. हो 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 हो. चॉकलेटी वरनं झालेला एकदम काळा. काजू बदाम रोस्ट केले. हो हो रोस्ट केले. बाई. रोस्ट केले म्हणजे काय केले माहिती आहे, गरम केले. बाकी काय नाही. मोबाईल आला मोबाईल आला. गरम केलेत आणि काळे थोडेसे करून घेतलेत. त्याला नंतर रोस्ट केलेले. आणि हा मराठी माझ्या भाषेत. बाजूला माझ्या मागे लागला. चला काहीच काय नाही, विषय नाहीये म्हणून आज जरासं इकडे टाइमपास करतोय. वाटलंय हा बघा कॅमेरामॅन, बाई, खरंच. कॅमेरामॅन चालू कर, चालू कर, चालू कर. कंटाळलेली आई. तर चला काहीच घरी भेटूया, घरी भेटूया, घरी भेटूया. आई ऐकत नाही. हे बघा याची रील आहे ना, रील याची रील बघितली का तुम्ही? ती पण बघा रील. मामा तू नको ना जाऊ. बोल ना. घेऊन जा. काय एक बघ रुपयाची कशी Pepsi. बनवले हो हो हो. बहिणीनी ती. ठीक आहे चला. टॅक्सी थांबा ताईचा बघूया आपण व्हिडिओ बनवूया, फोटोज घेऊया. हा पाय पाय पडला. सॉरी सॉरी चुकून पडला गाईज. लय मारलंय मला गाईज व्हिडिओ मध्ये बघितलं असेल. अरे व्हिडिओ का चालू ठेवलाय? हा सेम हिरोपंती. लय मस्ती झाली आता नको यार. हे बघा हे असं असतंय म्हणून मी येत नाही सोडायला. आमचा फोटो. हो हो फोटो बघायचे, फोटो बघायला पाठवले. हे जे विनर झालेलं आहे ना आपल्या ब्लॉग मध्ये, हे बघा. हे बघा. ठीक आहे? आणि हा तिचा पहिला बर्थडे बघा, पहिला बर्थडे. आणि हे हा बघा. छोटूसा हे छोटूसा बघा पिल्लू. मित्रांमध्ये गॉगल घातला आणि बुळ्यांमध्ये हा बनवत ट्रेन मध्ये होता. शिमग्याला गावी जाताना गॉगल घातलाय. आणि हे बर्थडे सेलिब्रेशन हे पहिलंच छोटूसं, हे छोटूसं. आणि हे आम्ही रत्नागिरीला गेलेलो आणि कृष्णा बनलेला आणि बाबांसोबत त्याच्या पहिल्या बर्थडेचा फोटो. ओके डन. आणि मी छोटा झाला आणि माझा तेवढा बड्डे आणि माझे बुलेटचे होते. ओके ओके चला जॅकेट घातलं. ठीक आहे चला घेऊन जाऊया लॅप्सी. खाव्या घरामध्ये सगळ्यांनी मिळून 1 रुपयाची पेप्सी. जॅकेट घातलंय. आम्ही जॅकेट घातलंय. ओके ओके. तर मित्रांनो झालेला आहे आजचा दिवसाचा ब्लॉग. काय मस्ती झालेली शिवसोबत. शिवच्या घरी पण ताईने बनवलेली लॅप्सी. अजून काही खाऊन बघितली नाही. तर चला भेटू उद्या. असं वाटलं आजचा ब्लॉग. कमेंट, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री. काळजी घ्या.